नमस्कार सगळ्यांना. तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. तर तेजू काय बोलते बघा. तर इकडे तुम्ही बघू शकता तेजू जे आहे तर आपली एकदम व्यवस्थित झाली आहे की नाही तेजू? तुला बरं वाटतंय आता? कसं बरं वाटतंय तर बघू शकता तुम्ही तेजूचे डोळे आणि तेजूचं जी बोलण्याची पद्धत आहे ती पहिल्यापेक्षा पण आता हुशार झाली बरं का. बोलते छान छान आहे ना तेजू? कुठे जायचं आपल्याला? बाजारात. तर आता आम्हाला जायचे बाजारात. म्हणजे आज आहे रविवार आणि तुम्हाला माहिती आहे रविवार म्हणजे आठवडी बाजार. तर आता बाजारामध्ये जायचे मार्केटमध्ये. तर तेजू येणार आहे आणि यशस्वी पण येणार आहे. तर तुमचं काय काम आहे बाजारात? काय घ्यायचं तुम्हाला? आम्हाला का? हां, गाजर. गाजर. आणखी काय घ्यायचं? काकडी. आणखी तर तेजूला जे आहे ना तर गाजर काकडी आवडते बरं का खायला, हो की नाही? आणि इकडे बघा यशस्वी तर ती मेकअप चाललाय. मुलींना इतकी खुशी नाही. थांब थांब बरं दीदीचं दाखवू आपण. थांब इकडे दीदी इकडे यशस्वी कशी तयार झाली दाखव. हाय हाय तुझा मेकअप दाखव ना. मेकअप तर बघा कसा मेकअप केलाय तिनं. तिला मेकअपची इतकी आवड आहे ना, प्रचंड आवड. तिला लिपस्टिक आणि काय घ्यायचं तुला? तर आमचा आवाज बघा. तर तिला घड्याळ घ्यायची. घड्याळ म्हणजे इकडे दीदी दाखव तुझी घड्याळ. तर हे बघा ही आहे यशस्वीची घड्याळ आणि आता ही घालायची तेजूला. तुला घड्याळ समजते का? बरं मग आता किती वाजले सांग बरं घड्याळमध्ये बघून या. किती वाजले? तुला घालायची. तर आता जे आहे ना तेजूला घड्याळ घालायची यशस्वीची बरं का. तर असा जो आहे तो आजचा ब्लॉग जो आहे ना तर असं आहे बघा आमचा. आता बाजाराला जायची घाई आहे आणि मुलींचा आवाज आणतात. मला यांना सोबत न्यायचा इतका कंटाळा आहे कारण जे आहे ना बाजारामध्ये खूप गर्दी असती, गाड्या असतात. तरी पण मला बाजाराला जायचं म्हटलं की मुली जे आहे ना तर माझ्या मागमाग येतात. तरी पण मी आताच तेजू बिमार होती तेव्हापासून एक साधारण पुरी तसं करू नको तर 1-2-3 आठवडे झाले मी बाजाराला गेलेली नाही. आणि आता बाजाराला जायचे बरेच दिवस झाले. सगळं काही दारावरच घेतलंय. तर आता म्हटलं चला. तर हे बघा हिचा मेकअप. तर आता भेटूयात म्हणजे थोडंसं शूट मी तुम्हाला बाजारामधला पण दाखवेल. तर नंतर जे आहे तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओला इथेच बाय बाय. तर असेच जे आपले सबस्क्रायबर जे आहेत तर त्यांना मी हे सांगेल की तुम्ही आत्तापर्यंत जसं आपल्याला सपोर्ट केला आहे तसाच सपोर्ट तुमचा कायमस्वरूपी आपल्याला राहू द्या. आणि हो आपले ब्लॉग जे आहे ते थोडे उशिरा येत आहेत पण प्लीज अनसबस्क्राईब करू नका. तर तुमचा सपोर्ट मला पाहिजे. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आणि आपले जे व्हिडिओ येतात म्हणजे जे पण आपले व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते तर नक्की वॉच कर जाते. बघता तुम्ही नक्की. आणि खरंच व्हिडिओ बनवणं खूप मेहनत लागते बरं का. तर तुमचा सपोर्ट असाच कायमस्वरूपी मला पाहिजेत आणि कायमस्वरूपी असंच राहू द्या. तर भेटूयात एखाद्या छानच्या ब्लॉगमध्ये पुढच्या. तर मी शक्यतो म्हणजे आता खूप प्रयत्न करणार आहे की चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत जाईन मी. आणि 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 काय आणखी तर पिलो म्हण तुमचा सपोर्ट राहू द्या म्हणा. तुमचा सपोर्ट नाही घ्यायचा. तुमचा सपोर्ट नाही पाहिजेत म्हणा आम्हाला. तुमचा सपोर्ट असं बोल. नाही पाहिजेत तुमचा सपोर्ट पाहिजेत म्हणा आम्हाला. तुमचा सपोर्ट राहू द्या असं बोल. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच बाय बाय करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा म्हणा. लाईक करा. लाईक म्हणा. सबस्क्राईब करा. नाही म्हणजे कोणी युजर असतील तर ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय करा लाईक आणखी सबस्क्राईब करा. तर बघा आता जशी गोड गोड तेजू आणि हे यशस्वी. तर हिचं नाव आहे यशस्वी, हिचं नाव आहे तेजस्वी. तर कसे वाटतात नाव तुम्हाला? आवडले का? आवडले. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच बाय बाय करतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.